मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते। तर आज आपण या ठिकाणी वेट लॉस साठी मुगाचा डोसा बनवणार आहोत। चला तर मग आपण याचे साहित्य पाहूया। 1 वाटी मूग, अर्धी वाटी तांदूळ, 7 ते 8 मिरच्या, 7 ते 8 पाकळ्या लसूण, 4 ते 5 तुकडे अद्रक आणि लिंबू। हे 1 वाटी मूग आणि हे अर्धी वाटी तांदूळ हे आपल्याला 4 ते 5 तास भिजवून हे आपल्याला याची एक बारीक स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हे 4 ते 5 तास हे दोन्ही भिजवून घेतलेले आहे। हे मूग पाहू शकता तुम्ही किती मस्त फुललेत आणि हे अर्धी वाटी तांदूळ घेतलेले याचे फुलून अशा 1 वाटी पूर्ण झालेली आहे। हे सर्व आता दोन्ही आपण मिक्सर मध्ये बारीक करून घेणार आहोत आणि यामध्ये मिरची, लसूण, अद्रक, लिंबू हे सर्व टाकून एक स्मूथ याचा बॅटर तयार करून घेणार आहोत। या ठिकाणी पाहू शकता मी याचे हे असं स्मूथ बॅटर तयार करून घेतलंय। यामध्ये आपण आता खायचा सोडा टाकणार आहोत, एकदम थोडासा नॉर्मल टाकायचा आहे। इथे पाहू शकता मी केवढूसा टाकते। यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ ऍड करणार आहोत। हे पुन्हा असं एक जीव करून घ्यायचंय। यानंतर आता आपण याचे मस्तपैकी डोसे करून घेणार आहोत। चला तर मग आपण आता याचे डोसे बनवूया। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हा तवा थोडासा गरम होऊन दिलाय। जास्त पण गरम नाही होऊन द्यायचा, जास्त गरम झाला तर आपल्याला हे पीठ पसरवता येत नाही। हे आता मी हे बॅटर यामध्ये टाकते। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी कसं स्प्रेड करते। हा डोसा सर्व साइडनी व्यवस्थित हवा यासाठी मी हे असं करून घेते। याने काय होतं, डोसा सर्व साइडनी एकसारखा होतो। यानंतर आता आपण थोडंसं फ्लेम हाय करतोय। यानंतर आपण यावरती असं थोडंसं कडेकडेने तेल टाकतोय, म्हणजे याने काय होईल आपला डोसा एकदम व्यवस्थित निघला जाईल। काही जणांचं काय होतं, असं तेल नाही ना टाकलं तर आहे ना डोसा व्यवस्थित भाजला जातो। तेल टाकल्याने आपला डोसा व्यवस्थित एकदम नीट कडेने निघते। पाहू शकता तुम्ही असं आहे कडेने, हे बघा हा निघतोय आता हळूहळू। आता मी हा डोसा या प्लेटमध्ये काढून घेते हळूच। अशाच पद्धतीने मी बाकीचे डोसे बनवून घेते। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हे बॅटर घेतले। आता हे आपण यामध्ये ऍड करून व्यवस्थित डोसे करून घेतोय। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हे पूर्ण डोसे सर्व असे काढून घेतलेत। इतके छान दिसतात। याला जाळी पण तुम्ही पाहू शकता खूप छान आली आहे। हे खायला तर खूप छान लागतात। तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका।